हे बघा कसं बोलतात. हे बघा नाना कसं काय बोलतात बघा. हे बघा आता इकडून बोलतात. तर आता थांबा तुम्हाला आजीचे दाखवतो. हे बघा नानी आजी लसूण लावतात. हे बघा किती मस्त लावतात लसूण. हळूहळू लावतो का फास्ट लावतो? हळूहळू. फास्ट लावल्या म्हणते हे होईल ना, चुकेल ना. कसा लावतात ते दाखवा. हे बघा कसा लावतात आजी, दाखवा ना. नानीच्या पैसे हे बघा नानी असा लावायचा. बघा नानी. ही शेपटाची बाजू वर करायची आणि ही तोंड खाली करायचं, मग असं लावायचं. मग हे असं फुटल्या जातं. हे असं लावायचं. हो असं लावायचं. आणि त्याला पाणी बिनी शोधायचं. आणि ते सुकल्यावर मग करायचं ना. पाणी द्यायचं, मग उगवतो तू. हे बघा कुठून यांनी सुरू केलेलं दाखवतो. हे बघा ते तिकडच्या इकडून सुरू केलेलं इथपर्यंत केलं त्यांनी, नानीनी आजीनी सोबत. हे इथं नाना थकले ओढून ओढून, म्हणून पाणी मागितलंय जायला. जे बघा तिथं पाणी आणायला गेलाय. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.